लक्ष्मीबाई हो अजमाये अंगी विष्णुराय गौराडोनी लवलाये भक्त पावन होय लक्ष्मीबाई हो. शाला दुशाला तैनासी पडे अनुखनी 16 समया लाहोनी नैवेद्य अर्पणी लक्ष्मीबाई हो. अजमाये अंगी विष्णुराय गौराडोनी लवलाये भक्त पावन होय लक्ष्मीबाई. कंठिका सूत्र शशिवर्णाचा मुकुट शोभे चितांग चिन्पेटा बिजवरा नाभी शोभे हिरा लक्ष्मीबाई हो. सुवर्ण पक्वान्न नाना परिभोजन ग्राता दुधाची पूर्णता सप्तदेवली माता लक्ष्मीबाई हो. अजमाये अंगी विष्णुराय लक्ष्मीबाई हो. अजमाये अंगी विष्णुराय गौराडोनी लवलाये भक्त पावन होय लक्ष्मीबाई हो. स्वर्ण पावली लक्ष्मीबाई आली माता त्याची फाकली येता कर्ण दाटली लक्ष्मीबाई हो. अजमाये अंगी विष्णुराय गौराडोनी लवलाये भक्त पावन होय लक्ष्मीबाई हो. लक्ष्मी रमण गोविंदा. बोल बालासाहेब महाराज की जय. आता